आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. ढोलताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत निलेश राणे आगे बढो हम तुम्हारे साथेच्या घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या. घोषणांनी परिसर दणाणून गेला. 2 दिवसांपूर्वीच माजी खासदार निलेश राणे यांनी राजकारणातून निवृत्ती घेण्याचं जाहीर केलं होतं. निलेश राणेंच्या निर्णयानंतर भाजपमध्ये खळबळ उडाली होती. सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी मुंबईत निलेश राणे यांची भेट घेतली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. दोन्ही नेत्यांनी निलेश राणे यांची मनधरणी करत नाराजी दूर केली. कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष होत होता, त्यामुळे निलेश राणे नाराज होते. अखेर कार्यकर्त्यांच्या अडचणी जाणून सोडवण्याचा रवींद्र चव्हाण यांनी शब्द दिला. कार्यकर्त्यांनीही निलेश राणे यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर आज निलेश राणे यांचे सिंधुदुर्गात आगमन झालं. किल्ल्याच्या सीमेवरती बांदा इथं निलेश राणे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागतानंतर शेकडो गाड्यांच्या ताफ्यासह निलेश राणे कुडाळसाठी रवाना झाले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.